भाजीपाला आणायला चष्मा घालून. चोकोलावा मोदक. आता आमची नवीन मांडी लावलेली आहे, फिक्स केलेली आहे ना. हो फिक्स. आपले 20 मोदक झालेले आहे. हे बघा किती मस्त पैकी छान दिसतात आहे. ओहो क्या बात है. आय एम यंग लुकिंग. आय एम यंग लुकिंग. नमस्ते सगळ्यांना. 8 वाजले आणि इथे बटाट्याची भाजी बनवते. सगळं जेवण वगैरे मी आधी बनवून घेते आणि सकाळी 6:30ला उठले. आता जेवण आधी रेडी झालं ना मग पूर्ण टाइम फ्री मी. मग बाकीचे रांगोळी वगैरे पण अजून काढायची आहे. तर मी बटाट्याची भाजी करते आहे. आणि बघा काळे वाटाण्याची आमटी. इथे वाटाणे शिजत ठेवले. आता तिथं माझा बेडशीट घालून झालेला आहे आणि इकडे रवा भाजायचा कार्यक्रम चालू आहे. हो शिरा बनवते. आज आमच्या पूजेमध्ये साजूक तुपाचा नाजूक शिरा बनतो आहे. आणि या साईडला बघा तिने कांदा लसूण भाजून घेतलेला आहे ना. आता खोबरा खवायचा आहे. मग खोबरा पण फ्राय करून घेईल आणि मग मिक्सरला लावेल वाटून. आणि इकडे बेटा काळे वाटाणे पण शिजले. काळे वाटाण्याची आमटी करणार आहे. आणि आमचा चायचा कट्टा बघा परत सजलेला आहे. हे बघा आम्ही काय लावलेलं आहे याच्यात. मस्त दिसतंय ना. आणि हे ॲड ऑन झालेलं आहे याच्यात. कॉफी पण ज्यांना कॉफी आवडते कॉफी. बघा सर्व कर्टन्स आणि काय काय बेडशीट्स ते सर्व घेऊन आले. यूज नाहीत म्हणजे वापरलेले नाहीत, नवीन आहेत. तुम्हाला लास्ट टाइम शॉपिंगच्या मी दाखवलं होतं. आता हे सर्व आपण घालूया. तरी ते बघा कसं दिसतंय. आता सेम जे 2 आहेत ना ते आपल्याला आतल्या बेडरूममध्ये लावायचे आहेत. आणि हा बेडरूम सुद्धा मला साफ करायचा आहे. इथे बघा मस्त आहे ना युटेन्सिल आहे. मस्त वाढला आहे ना. तडका आहे का तिथे. आणि हे काय केलंय. शिरा करायचा आहे. रवा भाजून ठेवलाय. इथे काय बनवतं आता. काळ्या वाटाण्याची आमटी. वाटण वगैरे झालंय. वाटण घेतलं. आणि कोकम सरबत. हे आमच्या डोक्याला लावायचं कोकम सरबत आहे. आम्ही डाय लावतोय गार्नियर. डाय हेअर कलर लावते. आणि काय टोमॅटो सॉस म्हणते. आता हे टोमॅटो आधी मऊ होईपर्यंत शिजवून घेईल. मग त्यामध्ये वाटण टाकणार. तर इथे बघा आता आम्ही चाललेलो आहे कुठे. भाजीपाला आणायला चष्मा घालून. राणी काय आणायचं आहे. लिस्ट दिली राणीने मला. कांदे बटाटे टोमॅटो अजून ॲड करू. अरे हार फुल राहिले आपले.
तेच म्हणते ऍड करा मी सांगते थांबा. ओके, इथे बघा सर्व काम चालू आहे. हो हो, क्या बात है. आय एम यंग लुकिंग. हां, आय एम यंग लुकिंग. हेअर स्ट्रेटनिंग केलेली आहे, स्मूथनिंग केलेली आहे. 20 रुपयात. 20 रुपयात काम झालेलं आहे. फॅन चाललेला आहे हळूहळू. अर्धा तास म्हणजे बघा तुम्हाला मोठा काटाच्या 9वर आल्यावरती धुवायचं आहे. 10:30 ना. चला रेडी, इथे आमची पिशवी रेडी. आता जातोय. तर आणि काय बनवलंस? हा काळ्या वाटाण्याची आमटी. अरे का चिकन मटन सारखा हा एकदम टेस्ट ना तशीच येते. झणझणीत. झणझणीत मस्त. तर चला आता फिरायला. Normal आहे. आता मी एकटाच चाललोय बाहेर. बघा मस्त नटून तटून. हा लवकर या म्हणजे झालं, काम आहेत. चलो बाय. चला बाय. मस्त दिसतोय का चाय कट्टा. व्हेरी गुड. आहे ना? आवडला आवडला. चला. येस बोला ना. बाबू श्रीखंड आहे ना. आम्हाला मेदवडा ना. राणी तू पण खाणार ना? हा. पाणी पाठव. हे हार घेतले, दुर्वा, बेल, तुळशी असं सगळं. आणि वो नारळ नारियल ही 20 द्या. काल पण तुमच्याकडेच घेतलं होतं ना आम्ही. बघा आम्ही आपल्या सोसायटीमध्ये आहेत आणि आपल्याला सबस्क्रायबर पण भेटले. काय नाव आहे तुझं? शुभम वेटेकर. तुम्ही कधीपासून बघता चॅनल? मम्मी लॉकडाऊनच्या आधीपासून. लॉकडाऊनपासून. हा हा. आणि हे पण इकडेच राहिला आहेत आपल्या सोसायटीमध्ये. आणि बघा आमची सोसायटी किती चांगली आहे. खूप छान वाटलं भेटून. हो तुम्हाला आम्हाला Thank you. खूप आनंद झाला. आला इथे बघा भाजीवाले आलेले आहेत. अरे वा, सिंपल काढली आहे त्यामुळे हा गरम होते. लावूया काजल. लावा. हार फुल सर्व आणलेलं आहे. ओके. आता ते मांडणीचे हे उद्घाटन आहे. याचं बोल. क्या गया? नया उद्घाटन. ते तिकडचं आहे, कोणचं आहे? गॅलरीचं आहे. वा वा वा, हा. नवीन लाईट लागलेली आहे. लाईट नंबर 1. तर आता आमची नवीन मांडणी लावलेली आहे. फिक्स केलेली आहे ना? हो फिक्स केली. ड्रिल मशीन करून फिक्स केलेली आहे. वा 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 वा. आता इकडे सर्व ठेवता येईल ना व्यवस्थित? प्लेट वगैरे ठेवता येईल, ग्लास वगैरे पेले सगळं ठेवता येईल. ट्रेन गेली का? गेली. तिथे तुम्ही बघू शकता परत शिफ्टिंगमध्ये काय ना काय आपलं चालूच असतं. कारण पूजा तिकडे करायची आहे. ते बेड इकडे घेतलेलं आहे, सामान इकडे रेडी आहे. आणि आपली काजल शिरा बनवते कारण सुगंध आलेला आहे म्हणून मी आलो आतमध्ये. दूध केळं टाकून बनवते ना शिरा? तुपातला. तुपातला नाजूक हाताने नाजूक शिरा. आणि पुऱ्या रेडी आहेत बघा. टमाटम हेमा मालिनीसारखे एकदम सुंदर. चला झालेलं आहे ना आता? हो झालंय. दूध टाकत आहे. वा वा वा, दूध भरपूर टाकायचं. क्या बात है. चाय कट्ट्यामध्ये मोबाईल पण आलेले आहेत. आता तुम्हाला एक सांगायचं होतं की उद्या आपली जी मीटअप होती ती कॅन्सल झाली आहे. त्याच्यासाठी सर्वांना सॉरी. आता आमच्या घरी पूजा सुद्धा आहे, मम्मी सुद्धा येणार आहे. आणि मम्मीने एक रेसिपी बनवून पाठवलेली आहे, मम्मी आणि ताईनी. ती रेसिपी मी तुम्हाला दाखवतो. नमस्ते. आज ताई आहे ना ओरिओची ओरिओच्या बिस्किटाचे मोदक बनवते आहे. चोको लावा मोदक. काय? चोको लावा मोदक. चोको लावा मोदक. आता कशी म्हणजे बरेच दिवस माझी बोलायची प्रॅक्टिस थांबलेली आहे ना, म्हणून मध्ये मध्ये बोलायला चुकते. तो केक असतो ना चॉकोलावाला केक, आपण केक तोडला की त्यातून चॉकलेट बाहेर निघतं कॅडबरी सारखी तसं. आता आपण इथे क्रीम काढली आहे सर्व बघा. आता या बिस्किटाचे आहे ना जरा तुकडे करून घ्यायचे. आता हे सर्व बिस्किटचे बघा तुकडे करून घेतले आहे. आता हे मिक्सरला लावून आहे ना, आता हे मिक्सरला लावून चांगली बारीक पावडर करून घेतली. मी आणते बारीक करून, तोपर्यंत तू हे किसून घे. हे किसून घेते. हा हे व्हाईट चॉकलेट आहे, मिल्की बार चॉकलेट घेतले. किसून घे तोपर्यंत. तू आता ताई याचे काय करते? दूध टाकून ना
हा जरा लिक्विड सारखं करून घ्यायचं, पाण्यासारखं जरा. एकदम पाणी नाही ना, एकदम पाणी नाही, घट्ट. घट्ट म्हणजे असं सॉस सारखा, हा, क्रीम सारखं ना. क्रीम, cream. घट्ट क्रीम बनवते आहे. दूध आहे ना थोडं थोडं टाकायचं. हा, आणि यासाठी ना गरम दूध घ्यायचं. गरम दूध घ्यायचं काय. हा. आता मी ओरिओचं बिस्किट फाडते. फाटत नाही, कैची पण नाही इकडे, सगळं सामान गेलं आपलं नवीन घरात. आता एका पुड्यामध्ये आहे ना 3 पुड्या आहेत बघा, 3 ओरिओचे पुड्या आहेत हे बघा, 3. आता याचं काम नाही, याला आपण जरा साईडला ठेवूया. आता तुम्ही सांगा या एका बिस्किटच्या पुड्यामध्ये किती बिस्किट आहेत. आता आपण सगळी बिस्किटं फोडून घेऊया पहिली, आणि नंतर आपण त्याची क्रीम काढायची. क्रीम काढून काय होतं, क्रीम काढली ना मग ते बिस्किटाचं पावडर चांगली बनते. आणि क्रीम सकट वाटली ना आपण मिक्सरला लावली पावडर करायला तर ती चिकट होते पावडर. क्रीम काढायची. सर्व बिस्किटाची क्रीम काढून घ्यायची आणि नंतर आपल्याला मिक्स करायची. आता हे आपलं ओरिओची पावडर करून घेतलेली आहे ना, हे आपल्याला दूध टाकून मळायचं आहे. हे पहिलं ताईनी अशी क्रीम बनवून आणली आहे चॉकलेटची. मध्ये आपण थोडा थोडा दूध टाकत आहे ना मळून घ्यायचं आहे, गोळा करायचा. ती क्रीम विसरली होती मी, ती क्रीम टाकायची विसरली होते. आणि कसं जरा मोदकला टेस्ट पण येईल ना चांगली. हा, गोड लागते. त्या क्रीम साठी ते बिस्किट गोड लागतात ना. आता दूध कमी लागेल. आता आमची इथे जरा गडबड जास्त झालेली आहे. का माहितीये का, तिथे बाहेर आपली आरती चालू झालीत ना की तुम्हाला इथे आवाज नाही येणार. थोडा दूध लागेल, थोडा पाहिजे. हे बघा. आता ताई जरा तूप हातावर टाक, कारण हे हाताला चिकटतोय ना म्हणून. थोडासा हे थोडा बस. ही ताई दुधाची पिशवी दिली आहे बघा, दुधाची पिशवी. आणि त्याला आहे ना इथे बारीक होल केलेला आहे बघा. हे बघा बारीक होल केलेला आहे. असा कोन करायचा आणि त्याच्यामध्ये क्रीम भरायची. क्रीम भरली आहे बघा. आता आपण साचा घेतलाय. साचा बघा जरा मोठाच आहे, कारण असे बाप्पासाठी जर असे मोदक करायचे असतील ना बिस्किटचे वगैरे, तर त्याला साचा कसा पाहिजे, एकदम असा नाजूक पाहिजे, असा छोटा पाहिजे. हा ताईला बाजारात आणला ताईनी, पण असा भेटला बघा, असा चांगला मोठा आहे. आता आपण याला थोडासा तूप लावूया आतून. म्हणजे मध्ये पोकळ नाही राहणार ताई. आणि आपल्याला बोट घालून ना पोकळ करायचं. आणि ही बाजू भरणार आहे ना. हे बघ, हे बघ मध्ये होल. तुम्हाला एक पहिला मी करून दाखवते, कारण आरती चालू झाली ना की तो आवाज नाही येणार मग तुम्हाला मोठा. बस बस. आपले 20 मोदक झालेले आहे. हे बघा किती मस्त पैकी छान दिसतात आहे. आता तुम्हाला आहे ना एक त्यातला ताई कापून दाखवते, म्हणजे आतली तुम्हाला क्रीम दिसेल कशी आहे ती. हे वरती ते कॅडबरी आहे ना. हा, ते वरती आहे ना, ते आपलं मिल्की बार कॅडबरी सफेद असतो ना, तो त्या वरती टाकलाय किसून, पण तो चिकटला नाही बरोबर. ते ओले असतात ना तेव्हाच पटकन टाकायला लागतो. तरी ते आता बरे वाटतात असे. हा, छान वाटतात आहेत. छान आहेत असे. आता आपण आपला मोदक बघूया तोडून, आतली क्रीम बघूया. वा, मस्त ना क्रीम, छान आहे ना. हा, बाबू पण आवाज देतोय, म्हणते छान आहे क्रीम. मोदक मस्त झाले आहेत. आता हे मोदक आहे ना आम्ही टेस्ट केले असते, पण आधी बाप्पाला दाखवायचे आहे, देवाला ठेवायचे आहेत घरामध्ये, त्याच्यानंतर आम्ही टेस्ट करणार.